Good morning, students. Once again, welcome in 10th standard. Today, we are going to learn very interesting lesson 2.6 World Heritage. First, we are going to discuss chit chat activity from page number 74. Here, first activity for you. I can talk about the world from a group of 10 to 8 students. Each group should select any one कॉन्टिनंट अँड शेअर द फॉलोइंग इन्फॉर्मेशन. पहा तुम्ही काय करायचं आहे, 6 ते 8 विद्यार्थ्यांचा गट बनवायचा आहे आणि प्रत्येक गटाने जगातील कोणताही एक खंड निवडा आणि प्रत्येक खंडाच्या पुढील दिलेली माहिती आहे त्याच्यावर तुम्हाला चर्चा करायची आहे. आता तर तुम्ही ग्रुप काही बनवू शकत नाही, ते इम्पॉसिबलच आहे. मग प्रत्येक विद्यार्थ्यानं आपापल्या घरी जर एक कॉन्टिनंट सिलेक्ट केला आणि त्याची इन्फॉर्मेशन जर तुम्ही कलेक्ट केली आणि त्यानंतर तुम्ही व्हॉट्सॲपला वगैरे एकमेकांना शेअर करू शकता. त्यासाठी खाली पॉईंट दिलेत. फर्स्ट पॉईंट इज हिअर इम्पॉर्टंट साईट्स, देन साईट सीइंग प्लेस ऑफ टुरिस्ट इंटरेस्ट. हे सगळे एका कॉन्टिनंटबद्दल तुम्ही माहिती गोळा करायची आहे. फूड स्पेशालिस्ट कझिन, तिथली फूड स्पेशालिटी काय असणार आहे, वाईल्ड लाईफ, तिथलं वाईल्ड लाईफ कसे असेल, डिफरंट टाईप्स ऑफ रिजन अँड व्हेजिटेशन अँड ह्युमन लाईफ, आणि तिथलं मानवी जीवन, त्यांचं आयुष्य कशामध्ये, त्यांचं राहणीमान कसं आहे, याविषयी तुम्हाला माहिती कलेक्ट करायची आहे आणि एकमेकांना शेअर करायची आहे. देन नेक्स्ट ॲक्टिव्हिटी इज हिअर prepare a traveler brochure or leaflet of your native place or any town or historical place or hill station to attract tourists using the points below. पहा, आता खाली काही मुद्दे दिलेले आहेत, काही पॉईंट्स दिलेले आहेत. त्या पॉईंटच्या आधारे तुम्ही पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी तुमच्या मूळ गावचं ठिकाण म्हणजे इथलं जर पलूसचं वगैरे इन्फॉर्मेशन कलेक्ट केलात तर ठीक आहे, किंवा कोणताही एक शहर कलेक्ट करा किंवा एक पर्यटन स्थळ, तिथली तुम्हाला माहिती कलेक्ट करायची आहे. आणि खाली एक चार्ट दिलेला आहे, खाली जे पॉईंट्स दिलेले आहेत त्या पॉईंट वाईज तुम्हाला ती माहिती कलेक्ट करायची आहे. फर्स्ट पॉईंटमध्ये, फर्स्ट चार्टमध्ये बघा, नियरेस्ट रेल्वे स्टेशन, नियरेस्ट एअरपोर्ट आणि नियरेस्ट बस स्टँड, यापैकी तुम्हाला जेवढी इन्फॉर्मेशन मिळेल म्हणजे तुमच्या त्या हिल स्टेशनला यायला किंवा तुम्ही जे शहर सिलेक्ट केलेलं आहे तिथं जाण्यासाठी रेल्वे स्टेशन कोणतं असेल किंवा तुमच्या जवळपास असणारं एखादा एअरपोर्ट कुठला असेल, नियरेस्ट बस स्टँड कुठलं असेल, त्याची नावं सांगायची आहेत तुम्हाला. देन टॉप 5 स्पॉट्स टू व्हिजिट. आता तिथं आल्यानंतर टुरिस्ट प्लेस तुम्ही एखादी इन्फॉर्मेशन कलेक्ट करायला लागलाय, मग त्या ठिकाणी आल्यानंतर असे तिथले काही स्पॉट सांगायचे आहेत. तुम्ही कुठलेही, आता कोल्हापूर जर सिलेक्ट केलं तर तिथे स्पॉट कुठला, पहिला महालक्ष्मी टेम्पल, पन्हाळा फोर्ट जवळच आहे, रंकाळा लेक जवळच आहे, असे 5 पॉईंट्स कलेक्ट करायचे. देन स्पेशल फीचर्स ऑफ दिस स्पॉट्स, प्रत्येक स्पॉटबद्दल स्पेशालिटी काय आहे तिथली त्याची इन्फॉर्मेशन द्यायची. देन हॅव अ फन ऑर एंटरटेनमेंट, तिथं एंटरटेनमेंटसाठी काय आहे तिची इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायला लागेल. देन माउथ वॉटरिंग और स्पेशल कोझिन, आता काही डिलिशियस फूड, तिथले स्पेशालिटी काय आहे, कोल्हापूर म्हटल्यानंतर मिसळ, भेळ, अशा पद्धतीनं तुम्ही काही स्पेशालिटी तुम्ही तिथली सांगू शकता. देन अदर नियर बाय साईट सीइंग स्पॉट्स, आणि त्याच्या जवळपास एखादे पाहण्यासारखी अशी काही ठिकाणं आहेत का, त्या ठिकाणांची तुम्हाला माहिती द्यायची आहे. आणि लास्टला त्यांनी दिले बघा, हॅप्पी जर्नी, कॉन्टॅक्ट न्यू जो ट्रॅव्हल्स, त्यानंतर त्यांचा ईमेल ॲड्रेस वगैरे दिलेला आहे. त्याच पद्धतीनं तुम्हाला सुद्धा एखादा ईमेल ॲड्रेस आणि त्या टुरिस्ट कंपनीचं नाव वगैरे खाली द्यायला लागेल. लेट्स स्टार्ट अवर लेसन वर्ल्ड हेरिटेज. हेरिटेज म्हणजे काय, वारसा. म्हणजे आपल्याला कसं वारसा हक्कानं एखादं आपल्या पूर्वजांकडून तुमच्याकडे वारसा हक्कानं एखादं चालून आलेलं असतं, त्याच पद्धतीनं आपल्या जगाची काही वारसा आहेत. मग ते वारसा कुठले, वर्ल्ड हेरिटेज. तुम्हाला तिथं पिक्चर दिलेत बघा, पेज नंबर 75. त्या पिक्चरवरून तुम्हाला लक्षात आलं असेल आपली वारसा स्थळं कोणती आहेत. ओके,
Let's start the lesson. First paragraph is here. A World Heritage Site is a site determined by the United Nations Educational, Scientific and Cultural Organization UNESCO to have a significant कल्चर और नॅचरल इम्पॉर्टन्स टू ह्युमॅनिटी. म्हणजे जागतिक वारसा स्थळ वर्ल्ड हेरिटेज साईट हे मानवजातीच्या दृष्टीने सांस्कृतिक आणि नैसर्गिक विशेष महत्त्व असणारे युनेस्को म्हणजेच युनायटेड नॅशनल एज्युकेशनल सायंटिफिक अँड कल्चरल ऑर्गनायझेशन द्वारा निर्धारित केलेलं एक स्थळ असतं. ओके, म्हणजे यांनी निर्धारित करायला लागतं तर त्याला वर्ल्ड हेरिटेज साईट असा दर्जा मिळू शकतो. ॲज अ सच द साईट्स आर प्रोटेक्टेड अँड मेंटेन बाय द इंटरनॅशनल वर्ल्ड हेरिटेज प्रोग्रॅम विच इज ॲडमिनिस्टर्ड बाय द युनेस्को वर्ल्ड हेरिटेज कमिटी. त्यामुळं अशी जी स्थळं असतात ती स्थळं संरक्षित केलेली असतात आणि आंतरराष्ट्रीय जागतिक वारसा कार्यक्रमाअंतर्गत म्हणजे इंटरनॅशनल वर्ल्ड हेरिटेज प्रोग्रॅम त्यांच्या अंतर्गत युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीतर्फे काय केलेलं असतं बघा, त्यांची देखरेख केलेली असते. ओके, देन बिकॉज वर्ल्ड हेरिटेज साइट्स आर places that are significant culturally and naturally. They vary in type and include forests, lakes, then monuments, buildings and sites. Monuments म्हणजे काही स्मारक, म्हणजे सांस्कृतिक आणि नैसर्गिक दृष्टिकोनातून लक्षणीय असणाऱ्या अशा ठिकाणांचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश होत असल्याने, म्हणजे आपण एखादं सिलेक्ट केलं स्थळ चला ते जागतिक वारसा स्थळामध्ये वर्ल्ड हेरिटेजमध्ये घालतो असं नाही, तर त्याला काही सांस्कृतिक काही नैसर्गिक दृष्टिकोनातून अशी ठिकाणं सिलेक्ट केली जातात आणि त्या स्थळांचा समावेश होत असल्याने त्यांच्या प्रकारामध्ये वेगवेगळी विविधता आढळून येते. यामध्ये एखादं अरण्य, देन लेक म्हणजे एखादं सरोवर, मॉन्युमेंट म्हणजे स्मारक, बिल्डिंग्स अँड साईट्स म्हणजे इमारती आणि शहराचाही त्यामध्ये समावेश येतो. देन नेक्स्ट पॅराग्राफ इज हिअर. हिस्ट्री वर्ल्ड हेरिटेज साइट्स कॅन ऑल्सो बी अ कॉम्बिनेशन ऑफ बोथ कल्चरल अँड नॅचरल एरियाज. ही जी जागतिक स्थळामध्ये वारसा असलेली ही सांस्कृतिक आणि नैसर्गिक अशा दोन्ही गोष्टींचा संयोग यामध्ये झालेला दिसून येतो. फॉर एक्झाम्पल, माउंट हंगशन इन अ चायना is a site with a significance to human culture because it played a role in a historical Chinese art and literature. पहा, उदाहरणार्थ त्यांनी दिलेलं आहे चीनमधील माउंट हंगशन हे ठिकाण सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे कारण ऐतिहासिक काळात चीनी कला आणि साहित्यामध्ये त्याचा उल्लेखनीय अशी भूमिका होते. Then the mountain is also significant because of its physical landscape characteristics means तुमच्या मार्जिनमध्ये बघा डिस्टिंग्विशन फीचर्स और क्वालिटीज म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण असं, म्हणजे यात जो उल्लेख केलेला आहे त्याचं भौगोलिक आणि स्थल सौंदर्याच्या दृष्टीने हा पर्वत अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. म्हणजे त्याला सांस्कृतिक तर इम्पॉर्टन्स आहेच, त्या पद्धतीनं भौगोलिक इम्पॉर्टन्स पण त्याला आहे, त्यामुळे त्याची गणना जागतिक वारसा स्थळामध्ये केलेली आहे. देन हिस्ट्री ऑफ वर्ल्ड हेरिटेज साइट्स म्हणजे जागतिक वारसा स्थळांचा इतिहास. Although the idea of protecting culture and natural heritage sites around the world began in the early 20th century. पहा काय दिलंय, जगभरातील सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारसा स्थळांचे संरक्षण करण्याची कल्पना ही 20व्या शतकाच्या सुरुवातीच अस्तित्वात आलेली आहे. देन momentum for its actual creation was not until in the 19th
1950s म्हणजे 1950 सालापर्यंत 1950 सालापर्यंत ती प्रत्यक्षात यायला चालना मिळाली नव्हती. म्हणजे सुरुवातीच्या काळात त्याला एवढी चालना मिळाली नव्हती. इन 1954 इजिप्त स्टार्टेड प्लॅन्स टू बिल्ड अँड एशॉन हाय डॅम टू कलेक्ट अँड कंट्रोल वॉटर फ्रॉम द नाईल रिव्हर. बघा 1950 सालापर्यंत त्याला चालना मिळाली नव्हती, पण 1954मध्ये मात्र इजिप्तच्या नाईल नदीचे पाणी नियंत्रित करण्यासाठी आणि अडवण्यासाठी अस्वान हा हाय धरण बांधण्याची योजना आखण्यात आली. अस्वान एक धरणाचं नाव दिलेलं आहे. देन the initial plan for the dam's construction would have flooded the valley containing the Abu Simbel temple and scores of ancient Egyptian artifacts. Here two new words, scores means a plenty of, many of म्हणजे पुष्कळ, आणि आर्टिफॅक्ट्स मीन्स एनी ऑब्जेक्ट मेड बाय द ह्युमन बीइंग म्हणजे मानवी कौशल्यातून एखादी तयार केलेली वस्तू. तर धरण बांधण्यासाठी मूळ योजनेमुळे अबू सिम्बल मंदिरं आणि असंख्य प्राचीन इजिप्शियन कलाकृती स्थित असलेली दरी ही पूर्ण पाण्याखाली जाणार होती. पहा, ते जे डॅम बांधणार होतं अस्वान नावाचं, त्यासाठी तिथलं अबू सिम्बल मंदिर आणि इजिप्शियन कलाकृती असलेली दरी ही सगळी पाण्याखाली जाणार होती. देन टू प्रोटेक्ट द टेम्पल अँड आर्टिफॅक्ट्स द युनेस्को लॉन्च अॅन इंटरनॅशनल कंपॅनियन इन 1959 दॅट कॉल फॉर द डिसमॅन्टलिंग अँड मूवमेंट्स ऑफ द टेम्पल्स टू हायर ग्राउंड. हिअर डिसमॅन्टलिंग मीन्स डिसअसेंबलिंग और पुलिंग डाऊन म्हणजे सुटे करणे. बघा, ही मंदिरे आणि कलाकृती संरक्षित करण्यासाठी आता हे पूर्ण पाण्याखाली जाणार, त्यामुळे त्यांच्या संरक्षणासाठी युनेस्कोनं 1959मध्ये एक आंतरराष्ट्रीय मोहीम राबवली आणि द प्रोजेक्ट कॉस्ट अँड एस्टिमेट $80 million or $40 million of which came from 50 different countries. पहा, ते आंतरराष्ट्रीय जी मोहीम राबवण्यात आली होती ते म्हणजे मंदिरे उतरून एका उंच ठिकाणी स्थलांतर करण्यात आले आणि या प्रकल्पाचा खर्च अंदाजे 80 मिलियन अमेरिकन डॉलर्स इतका झाला आणि त्यातले $40 मिलियन 50 वेगवेगळ्या देशांच्याकडून जमा झाले. देन because of the project success, UNESCO and the International Council and Monuments and Sites initiate a draft convention to create an international organization responsible for protecting culture heritage. Initiate means here began or started म्हणजे सुरुवात. तर त्यांनी या प्रकल्पाच्या यशानंतर युनेस्कोनं आणि आंतरराष्ट्रीय स्मारके आणि स्थळे परिषद म्हणजे इंटरनॅशनल काउन्सिल द मॉन्युमेंट अँड साईट्स यांनी सांस्कृतिक वारसा स्थळांच्या संरक्षणाची जबाबदारी घेण्यासाठी एक आंतरराष्ट्रीय लेवलला आंतरराष्ट्रीय संस्था निर्माण करण्यासाठी एक मसुदा तयार करण्यात आला. In the next paragraph, shortly thereafter, in 1950, a White House conference in the United States called a World Heritage Trust to protect historic and cultural sites, but to also protect the world's significant and natural and scenic sites. काय सांगितलंय बघा त्यांनी. त्यानंतर लवकरच 1950
1965मध्ये अमेरिकेत एका व्हाईट हाऊस परिषदेमध्ये जागतिक वारसा विश्वस्त संस्था म्हणजे वर्ल्ड हेरिटेज ट्रस्ट स्थापन करण्याची मागणी केली गेली आणि त्यांच्या अंतर्गत ऐतिहासिक स्थळाबरोबरच जगातील महत्त्वाच्या आणि निसर्गरम्य स्थळांचेही संरक्षण करण्यात त्यांच्या अंतर्गत करण्यात येईल. म्हणजे हा वर्ल्ड हेरिटेज कसं डिसाईड करायचं आणि कुणाचं त्यामध्ये इन्क्लूड करायचं, तर त्यासाठी त्यांची एक कमिटी नेमण्यात आली आणि इन 1968 द इंटरनॅशनल युनेस्को फॉर कन्झर्वेशन ऑफ नेचर डेव्हलपमेंट सिमिलर goals and presented them at the United Nations Conference on Human Environment in Stockholm, Sweden in 1972. अखेरीस बघा 1968 साली आंतरराष्ट्रीय निसर्ग रक्षक संघानं म्हणजे इंटरनॅशनल युनियन फॉर अ कन्झर्वेशन ऑफ नेचर तत्सम उद्दिष्ट त्यांनी तयार केली आणि 1972मध्ये स्वीडनमधील स्टॉकहोम येथील मानवी पर्यावरण विषयावरील संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये म्हणजे युनायटेड नेशन्स कॉन्फरन्स ऑन अ ह्युमन एन्व्हायरमेंट ती सर्व इन्फॉर्मेशन सादर केली. फॉलोइंग द प्रेझेंटेशन ऑफ दीज गोल्स द Convention concerning the protection of world cultural and natural heritage was adopted by UNESCO's General Conference on November 16, 1972. आता या उद्दिष्टांचे सादरीकरण झाल्यानंतर युनेस्कोच्या सर्वसाधारण परिषदेने 16 नोव्हेंबर 1972 या दिवशी सांस्कृतिक आणि नैसर्गिक ज्यांना वारसा लाभलेला आहे अशा वारसा संरक्षणाचा म्हणजे प्रोटेक्शन ऑफ वर्ल्ड हेरिटेज अँड नॅचरल हेरिटेज जनरल कॉन्फरन्स त्याचा स्वीकार केला. द वर्ल्ड हेरिटेज कमिटी म्हणजे जागतिक वारसा समिती. Today, the World Heritage Committee is a main group responsible for establishing which sites will be listed as a UNESCO World Heritage Site. आज युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये कोणती ठिकाणी समाविष्ट केली जावीत याचे प्रमुख अधिकार जागतिक वारसा समितीकडे आहेत. द कमिटी मीट्स वन्स अ इयर and consist of representatives from 21 state parties that are elected for a 6-year terms by World Heritage Center's General Assembly. बघा या समितीची बैठक ही वर्षातून एकदा होते आणि त्यामध्ये जागतिक वारसा केंद्राच्या सर्वसाधारण कायदे मंडळाने म्हणजे सभेने 6 वर्षाच्या कालावधीसाठी निवडलेल्या 21 राज्य पक्षांच्या प्रतिनिधींचा त्यामध्ये समावेश असतो. देन द स्टेट पार्टीज आर देन रिस्पॉन्सिबल फॉर आयडेंटिफाईंग अँड नॉमिनेटिंग न्यू साइट्स विदिन देअर टेरिटरी टू बी अ कन्सिडर्ड फॉर इन्क्लुजन ऑन द लिस्ट. म्हणजे आपल्या प्रदेशातील नवीन स्थळे शोधून त्यांचा जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी विचार केला जावा. यासाठी नामांकन किंवा नामनिर्देशन करण्याची जबाबदारी या प्रत्येक राज्य पक्षांची असते. देन बिकमिंग अ ग्रुप वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणजे जागतिक वारसा स्थळं हे कशा पद्धतीने ठरतं बरं, म्हणजे कुठल्या स्थळांचाच त्यामध्ये समाविष्ट होणार हे कसं डिसाईड होणार. देअर आर 5 स्टेप्स इन बिकमिंग अ वर्ल्ड हेरिटेज साईट. द फर्स्ट ऑफ विच इज फॉर अ कंट्री और स्टेट पार्टी टू टेक अन इन्व्हेंटरी ऑफ इट्स सिग्निफिकंट cultural and natural site. Here new word inventory means a detailed list म्हणजे
पूर्ण अशी यादी. इथे देअर आर 5 स्टेप्स, म्हणजे जागतिक वारसा ठरवण्याचे 5 टप्पे दिलेले आहेत. म्हणजे जागतिक वारसा जर एखादं प्लेस जर ठरवायचं असेल त्यासाठी 5 टप्प्यामधून त्यांना जायला लागेल. प्रथम टप्पा दिलेला आहे, यामध्ये एखाद्या देशाचे किंवा राज्य पक्षाने आपल्याकडील लक्षणीय सांस्कृतिक आणि नैसर्गिक स्थळांची संपूर्ण यादी तयार करणे. देन दिस इज कॉल्ड अ टेंटेटिव्ह लिस्ट. टेंटेटिव्ह म्हणजे प्रायोगिक लिस्ट. अँड इट इज इम्पॉर्टंट बिकॉज nominations to the World Heritage List will not be considered unless the nominated sites was the first included on the tentative list. म्हणजे टेंटेटिव्ह म्हणजे प्रायोगिक, म्हणजे याला प्रायोगिक तात्पुरती यादी म्हणतात. आणि ही यादी अतिशय महत्त्वाची असते, कारण एखाद्या नामांकित स्थळाचा जर प्रथम या प्रायोगिक यादीमध्ये समावेश केलेला नसेल तर ती जागतिक वारसा यादीसाठीच्या नामांकनामध्ये तर तिचा पहिल्यांदा विचार केला जात नाही. देन नेक्स्ट, countries are then able to select sites from their tentative list to included on a nomination file. त्यानंतर प्रत्येक देश आपल्या प्रायोगिक यादीमधून नामांकित फाईलमध्ये समाविष्ट करण्यासाठी काही स्थळे निवडतो. थर्ड स्टेप इज अ रिव्ह्यू ऑफ नॉमिनेशन फाईल बाय 2 advisory bodies consisting of the International Council on Monuments and Sites and the World Conservation Union, who then make recommendations to the World Heritage Committee. आता थर्ड स्टेप आहे, म्हणजे तिसरा टप्पा दिलेला आहे की जागतिक स्मारके आणि स्थळे परिषद आणि जागतिक संरक्षण संघांचे 2 सल्लागार समिती यांचे नामांकन फायलींचे परीक्षण केले जाते आणि मग जागतिक वारसा समितीकडे आपल्या शिफारसी पाठवून दिल्या जातात. देन द वर्ल्ड हेरिटेज कमिटी मीट्स once a year to review these recommendations and decide which sites will be added to the World Heritage List. बघा, त्यानंतर जागतिक वारसा समिती आपल्या वार्षिक बैठकीमध्ये या शिफारसींचे अवलोकन करतात आणि कोणती स्थळे जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करता येतील हे तिथं ठरवलं जातं. देन the final step is becoming a World Heritage Site is determining whether or not nominated site meets at least one of 10 selection criteria. पहा, आणि मग शेवटची स्टेप दिलेली आहे. आता जागतिक वारसा बनवण्याचा शेवटचा टप्पा म्हणजे प्रस्तुत नामांकित स्थळ हे 10ची निवड केली जाते. द फायनल स्टेप बिकमिंग द वर्ल्ड हेरिटेज वेदर ऑर नॉट नॉमिनेटेड साइट्स मीट ॲट लिस्ट वन ऑफ द 10 सिलेक्शन क्रायटेरिया. म्हणजे 10 निवड निकषांपैकी किमान एक निकष जर पूर्ण करते की नाही हे तपासणे. आणि त्यानंतर इफ द साईट मीट्स दिस क्रायटेरिया इट कॅन देन बी इन्स्क्राईब ऑन द वर्ल्ड हेरिटेज लिस्ट. क्रायटेरिया मीन्स अ फिक्स बेसिस टू जज, म्हणजे त्यांची कसोटी ठरवली जाते. अँड इन्स्क्राईब टू प्रिंट और टू राईट और टू इनग्रेव, म्हणजे त्या यादीमध्ये थोडक्यात नाव समाविष्ट करणे. त्यानंतर या स्थळाने जर निकष पूर्ण केले तर जागतिक वारसा यादीमध्ये तिचं नाव मात्र नोंदवलं जातं. वन्स अ साईट गोज थ्रू दिस प्रोसेस अँड इज चोजन इट रिमेन्स द प्रॉपर्टी ऑफ द कंट्री ऑन हुज टेरिटरी इट साइट्स, बट इट ऑल्सो बिकम्स कन्सिडर्ड विदिन द इंटरनॅशनल कम्युनिटी. टेरिटरी मीन्स रिजन, तिथला एरिया. म्हणजे काय केलं जातं, म्हणजे एखादं स्थान या संपूर्ण प्रक्रियेमधून निवडल्यानंतर ते ज्या भागात आहे त्या देशाची मालमत्ता तर असतेच,
परंतु आंतरराष्ट्रीय समुदायाचाही महत्त्वपूर्ण भाग म्हणून ते गणलं जातं. टाईप्स ऑफ वर्ल्ड हेरिटेज साईट्स म्हणजे जागतिक वारसा स्थळांचे प्रकार. त्याचे टाईप्स कोणकोणते आहेत? As 2009, there are 890 World Heritage Sites that are located in 148 countries. Into bracket map 2009 पर्यंत गणना केलेली 148 देशांमध्ये त्यांचा मॅप नकाशा स्थित असलेली एकूण 890 जागतिक वारसा स्थळे आहेत. म्हणजे 2009 पर्यंत. देन 689 ऑफ these sites are cultural and include place like a Sydney Opera House in Australia and historic center of Vienna in Austria. बघा, ज्यात ऑस्ट्रेलियातील सिडनी ओपेरा हाऊस आणि ऑस्ट्रेलियातील व्हिएन्ना येथील ऐतिहासिक केंद्र हिस्ट्री सेंटर यांचाही समावेश होतो. देन 176 are natural and feature such locations as the USA's Yellowstone and Grand Canyon National Parks. आणि त्यामध्ये 176 ठिकाणं ही नैसर्गिक आहेत. उदाहरणार्थ अमेरिकेतील येलोस्टोन अँड ग्रँड कॅनन नॅशनल पार्क्स याचाही त्यामध्ये समावेश आहे. 25 ऑफ द वर्ल्ड हेरिटेज साईट्स आर कन्सिडर्ड मिक्स. एक्झाम्पल नॅचरल अँड कल्चरल. पेरूज माचू पिचू इज वन ऑफ दीज. यामध्ये 176 ठिकाणं ही नैसर्गिक आहेत. उदाहरणार्थ अमेरिकेतील येलोस्टोन आणि ग्रँड कॅनन नॅशनल पार्क्स. तुम्ही जॉग्राफीमध्ये अभ्यासला असाल बघा, ग्रँड कॅनन नॅशनल पार्क्स. आणि जागतिक वारसा स्थळामधील 25 ठिकाणं ही संमिश्र आहेत आणि त्यामध्ये पेरूचं माचू पिचू हे त्यापैकी एक आहे. Italy has the highest number of World Heritage Sites with 44. इटली तर अव्वल नंबर म्हणजे सर्वाधिक तिथं जागतिक वारसा स्थळं आहेत. एकूण 44 जागतिक वारसा स्थळं ही इटलीमध्ये आहेत. ऑन द नेक्स्ट पेज, इंडिया हॅज 36, 28 कल्चरल, 7 नॅचरल अँड 1 मिक्स वर्ल्ड हेरिटेज साईट. आता भारतामध्ये त्यामध्ये 36, त्याच्याखाली इटलीच्या खालोखाली इंडिया पण आहे आणि भारतातील जवळजवळ 36 स्थळं ही वर्ल्ड हेरिटेजच्या यादीमध्ये आहेत. त्यामध्ये 28 सांस्कृतिक आहेत, 7 नैसर्गिक आहे आणि त्यातलं एक मिश्र आहे. द वर्ल्ड हेरिटेज कमिटी हॅज divided the world's countries into 5 geographic zones which include 1 Africa, 2 Arab state, 3 Asian Pacific including Australia and Ocean, then 4 Europe and North America, and 5 Latin America and the Caribbean. काय सांगितलेलं आहे बघा, त्यामध्ये जागतिक देशांची, जागतिक वारसा समितीनं या जागतिक देशांची 5 भौगोलिक प्रदेशामध्ये त्यांची विभागणी केलेली आहे आणि त्यामध्ये 1 दिला आहे आफ्रिका, 2 अरब राष्ट्र, 3 आशिया पॅसिफिक दिलेला आहे, देन त्यामध्ये ऑस्ट्रेलिया अँड असोनेशियन सहित, 4 नंबरला दिलं आहे युरोप आणि उत्तर अमेरिका आणि 5 नंबरला दिलेला आहे लॅटिन अमेरिका आणि कॅरिबियन. वर्ल्ड हेरिटेज साईट इन अ डेंजर म्हणजे धोक्यात आलेली काही जागतिक वारसा स्थळंही यामध्ये आहेत. Like many natural and historic natural sites around the world, many World Heritage Sites are in a danger of being destroyed or lost due to war,
poaching, natural disasters like earthquake, uncontrolled urbanizations, heavy tourist traffic, and environmental factors like air pollution and acid rain. पहा, त्यामध्ये जगभरातील कित्येक अशी नैसर्गिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक स्थानांप्रमाणे अनेक जागतिक वारसा स्थळांना आज धोका निर्माण झालेला आहे. त्यामध्ये युद्धे, अतिक्रमण, भूकंप यांसारख्या नैसर्गिक आपत्ती आणि अफाट असं अर्बनायझेशन मीन्स इन्क्लूड मोर एरियाज इन अ सिटीज, एक्सपांड द सिटी एरिया म्हणजे शहरीकरण झालेलं, आणि पर्यटनचे प्रचंड लोंढे आणि हवेचे प्रदूषण, ॲसिड रेन म्हणजे आम्लवर्षा यांसारखे पर्यावरणीय घटक यामुळे नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. देन वर्ल्ड हेरिटेज साईट दॅट आर इन अ डेंजर अँड इन्स्क्राईब ऑन a separate list of World Heritage Site in a danger, which allows the World Heritage Committee to allocate resources from the World Heritage Fund as that site. Hence here allocate means assign म्हणजे नेमून देणे. आता अशा संकटात आलेल्या जागतिक वारसास्थळांना धोक्यात असलेली जागतिक वारसास्थळे नावाच्या स्वतंत्र यादीमध्ये त्यांना नोंदवलं जातं आणि जागतिक वारसा समिती जागतिक वारसा निधीतून अशा स्थळांना विशेष संसाधनं पुरवतं. इन ॲडिशन डिफरंट प्लान्स आर पुट इन टू प्लेस टू प्रोटेक्ट अँड or restore the site. If, however, a site loses the characteristics which allow for it to be originally included on World Heritage List. त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, म्हणजे ही जी जागतिक वारसा स्थळं आहेत या स्थळांचं संरक्षण आणि जीर्णोद्धार करण्यासाठी अनेक प्रकारच्या उपाययोजना केलेल्या जातात, प्लॅनिंग केले जातात. तरी पण इफ हाऊएवर द साईट लॉसेस द कॅरेक्टरिस्टिक्स, तरीसुद्धा अनेक स्थळं त्याच्या लक्षणीय कारणामुळे मूलतः जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झाले होते असे काही, देन द वर्ल्ड हेरिटेज कमिटी कॅन चूज टू डिलीट द साईट फ्रॉम द लिस्ट. आणि ती वैशिष्ट्ये नष्ट झाली असल्यास ही जागतिक वारसा समिती ते त्या नाव यादीतून वगळू शकतात. जर तिथं आता जागतिक वारसा स्थळ होतं पण आता तिथली वैशिष्ट्ये सगळी नष्ट झालेली आहेत, मग त्यामुळे नष्ट झाल्यानंतर त्या यादीमधून ही जागतिक वारसा समिती त्यांचं नाव काढू शकते. टू अर्न मोर अबाउट वर्ल्ड हेरिटेज साईट्स विजिट द वर्ल्ड हेरिटेज सेंटर्स वेबसाईट ॲट WSC-UNESCO.org. बघा, आता तुम्हाला या वारसा स्थळांविषयी अधिक माहिती मिळवण्यासाठी जागतिक वारसा केंद्राचं जे संकेतस्थळ दिलेलं आहे WSC-UNESCO.org या संकेतस्थळाला भेट द्या. मग नक्की तुम्ही भेट देणार ना, त्याची इन्फॉर्मेशन कलेक्ट करा. ओके.